कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। पिंपळकट्टा सदाशिवगड हांगा या वर्साक नवरात्रोत्सव सरळ रितीन। कारवार तालुक्यात उदा भरिल्ल्या शेतात शेत कापणी करच्याक सुरवात। राष्ट्रीय महामार्ग 66 अवैज्ञानिकपणे फातर बंद होऊ लागलेल्या लॉरीपासून आतंक। शिर्शी यल्लापूर चेक पोस्टा लागी बेकायदेशीर गायी होऊ लागलेल्या 3 जणांक अटक। डॉक्टर संकनूरूसाठी कुमटा शासक दिनकर शेट्टी हेमगेलो चुनाव प्रचार। आता सविस्तर खबरो। पिंपळकट्टा सदाशिवगड कारवार हांगा फाटली 23 वर्सांच्यान श्री नवदुर्गा उत्सव कमिटी नवरात्रोत्सव धूमधडाक्यात साजरो करता। दर वर्सा दांडिया सांस्कृतिक कार्यक्रम बायलां खातीर भुरग्यां खातीर वेगळी स्पर्धा असे कार्यक्रम करता। या कार्यक्रमात आजूबाजूच्या वाठारांतले सगळे लोक सहभाग घेतात। पण या वर्सा कोरोना महामारी लागून आणि सरकारी अधिसूचनाचे पालन करत फक्त देवीची प्रतिष्ठापना आणि पूजा अर्चा भक्तिभावान करून नवरात्रोत्सव साजरो केलो। यावच्या वर्साक या नवरात्रोत्सवाक 25 वर्सां पुरा जातात। त्या निमित्ती नवरात्रोत्सवाचो 25वा उत्सव मोठ्या उमेदीन आणि गडगडाटान करचो अशी नवरात्रोत्सव कमिटीची इच्छा असा। देवीचो कृपा प्रसाद आसाच दानी आणि भक्तांनी या उत्सवाक यथाशक्ती मदत करची अशी कमिटीन विनंती केला। कारवार तालुक्यात उदाक भरील शेतात शेत कापणी करच्याक सुरुवात। कारवार तालुक्यात बरेच भागात शेतात उदाक झाले अजून कमी जातेना। शेतकऱ्यान शेत कापणी करच्याक सुरुवात केला। जालान शेतात उदाक भरील आशिल्ले निमित्ती शेतकरी कापील धान शाळेच्या मैदानार रस्त्या बाजून आणि इतर खाली असलेल्या जाग्याचेर व्हरून सुकयतात। जालान पावस खंयच्या बी वेळार येऊ शकता। या कारणाक लागून शेतकरी भिवून धान सुकयचे आसात। काही शेतकरी बाजूच्या शेतात सुकी असलेल्या जाग्यार मांजरी ताडपत्री घाण धान सुकवू लागलात। पुराय दिवस सुकून झाल्यानंतर धान सांजे वेळार घरा घेऊन वतात। सुकील भात बडवणीचेर बडवून भात अलग काढ तण गर्वासाठी गुढी करून दवरतात। एक तर कोविड महामारीचे संकट, दुसरे वाटेर कारवार तालुक्यात मुसळधार पडील पावसानिमित्ती शेतकरी चिंतेत असतात। राष्ट्रीय महामार्ग 66 चतुष्पथ रस्त्याच्या कामा लागून सदा एक ना एक कारणान सार्वजनिक लोकांची शांती भंग जाती असा। गुड्यातल्यान खंडून काढील फातर अवैज्ञानिकपणे लॉरीत घाण व्हरतात। हे एक शांती भंग करच्याक मुख्य कारण जावन असा। कारवार तालुक्यात बिणगा अर्गा आणि इतर भागात थोडेकडे चतुष्पथ रस्त्यासाठी गुढी फोडिलं आणि पुढील फातर लॉरी मार्फत दुसरीकडे धाण दितात। जालान या वेळार सार्वजनिकाबद्दल किमान सुरक्षा उपायांचे पालन जातेना। ओपन असलेल्या लॉरीत व्हडले फातर घाण व्हरतात। फातर व्हरताना लॉरीच्या पातळी भायर फातर घालतात आणि कारवारा लागीं येता चढ वळणां चढणी घेवणी लागतात। तेजेन फाटल्या नेवच्या वाहनाक जीवितहानी जाऊ शकता। फाटल्या नेवच्या वाहनाले नियंत्रण चुकून अपघात जाऊ शकता। पातळी वयर फातर व्हरचे अत्यंत धोकादायक असा। या कारणाक लागून सुरक्षा क्रम घेऊन फातर व्हरते जाय म्हण सार्वजनिक लोकांलो आग्रह असा। गाडे भितर हिंसात्मक रीतीन बेकायदेशीर गायी होऊ लागलेल्या 3 जणांक शिर्शी पोलिसांनी अटक केली। शिर्शी यल्लापूर चेक पोस्टा लागी झाड घाण पोलिसांनी गायी होऊ लागलेल्या 3 जणांक अटक केली। सीपीआय हेमगेल्या मार्गदर्शनात कारवाई झाली। या वेळार शिर्शी नवीन बाजाराचे पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित आशिल्ले। हे प्रकरण शिर्शी बाजार ठाण्या भितर दाखल झाला। डॉक्टर संकनूरूसाठी कुमटा शासक दिनकर शेट्टी हेमगेलो चुनाव प्रचार। बुधवार 28/10/2020 ह्या तारखेक कर्नाटक पश्चिम पदवीधर क्षेत्राचे विधान परिषद चुनावणा जातले। या चुनावणात
डॉक्टर संकनूरसाठी कुमटा शासक दिनकर शेट्टी हेमी दिवसभर चुनाव प्रचार करून मत मागणी केली. तसेच फोन करून 100 मतदाराले संपर्क करून मत मागणी केली. या वेळार ज्येष्ठ नेता विनोद प्रभू, महालक्ष्मी कॅरेमने, चेतेश शानभाग, रामू केंचन आणि इतर कार्यकर्ता आशिले. काणकोण किंदळे पणसुले हिंगा श्री कात्यायनी बाणेश्वर विद्यालयात शारदोत्सवानिमित्त सरस्वती मूर्तीचे पूजन झाले. कोविड महामारीचे संकट आशिल्ल्यान एकच दिवस सरस्वती मूर्तीचे पूजन करून काल सांजे देवावेल समुद्रात विसर्जन झाले. काणकोण लायन्स क्लबान आज काणकोण तालुक्यातल्या हेमंत कामत, सौ अमिता देसाई व बेर्ना फर्नांडिस या 3 शिक्षकालो व काणकोण तालुक्यात 10वी व 12वीच्या परीक्षेत प्रथम 3 क्रमांकात आलेल्या विद्यार्थ्याला प्राध्यापक विविध पावसकर यांगेल्या हातीन शेळेर हिंगा लायन्स सभागृहात भेटवस्तू देऊन सत्कार झालो. या वेळार लायन्स क्लबाचे सदस्य खूप संख्येन उपस्थित आशिले. इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.